पिंपरी चिंचवडची बहुचर्चित स्थायी समितीची निवडणूकही आज अखेर पार पडली. महेश लांडगे यांच्या गटाची बंडखोरी औटघटकेची ठरली तर राष्ट्रवादीचा चमत्काराचा दावा फोल ठरला. आमदार लक्ष्मण जगताप गटाच्या ममता गायकवाड स्थायीच्या अधिकृत अध्यक्ष ठरल्या. स्थायी समितीमध्ये आपल्या समर्थकाला अध्यक्षपदी स्थान न मिळाल्यामुळे नाराज झालेले आमदार महेश लांडगे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा अस्त्र काढल्यामुळे आणि ते राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार अशी चर्चा झाल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये स्थायीची निवडणूक रंगतदार होणार असा कयास होता. प्रत्यक्षात महेश लांडगे गटाचं बंड अगदीच आऊट घटकेचं ठरलं आणि त्यांनी लक्ष्मण जगताप गटाच्या ममता गायकवाड यांना पाठिंबा दिला. लांडगे गटाच्या भरवशावर बसलेल्या राष्ट्रवादीला त्यांची 4 मतं मिळाली आणि भाजपला 11 मतं मिळत ममता गायकवाड यांचा विजय झाला. मोठा पक्ष म्हटलं, मोठं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये थोडी नाराजी होती, परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व एक आहोत आणि ह्या माध्यमातून आपला जो वरिष्ठांनी जो निर्णय घेतला तो आम्ही सगळ्यांनी मान्य करून आम्ही तो एक दिलाने घेतलेला आहे. खूप इच्छुक असताना लोक नाराज होतात, ती नाराजी तात्पुरती असते किंवा अशी कसल्याही प्रकारची नाराजी नाहीये. नेते मंडळी जो निर्णय घेतील तो महापौरांचा सहित आम्ही सर्व मानू. या निवडणूक प्रक्रियेत महेश लांडगे खरंच नाराज होते का हे त्यांनाच माहिती, पण एकूणच घडामोडींमुळे त्यांचं महत्व कमी झालंय एवढं निश्चित. कैलासपुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.